नमस्कार मित्रों, आज आपण नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर या इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टमबद्दल माहिती घेणार आहोत. भारतातील अनेक वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टममधील सर्वाधिक महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या NEFT व RTGS या सुविधा अलीकडील काळात खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. बहुतांश बँक आपल्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून, इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून, त्याचबरोबर ब्रांचच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफरच्या या सुविधा उपलब्ध करून देत आहेत. याचा इतिहास, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफरसाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, त्याचे विविध प्रकारचे फायदे व त्यांची वैशिष्ट्ये याचा आपण अभ्यास करणार आहोत. की भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टम हे 1997 मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या विशेष प्रयत्नामधून सुरू झाले. त्यानंतरच्या काळात या सुविधेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल व सुधारणा करण्यात आल्या आणि त्या योजनेस स्पेशल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर म्हणजेच SEFT असे त्याचे नामकरण करण्यात आले. सन 2003 मध्ये या इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टममध्ये केलेल्या सुधारणा या पुरेशा नसल्यामुळे सन 2005 मध्ये पुन्हा या यंत्रणेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. या बदलाचाच एक महत्त्वाचा भाग म्हणजेच भारतातील इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टमचे 2 वेगवेगळे विभाग करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने NEFT व RTGS या 2 स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात आल्या. म्हणजेच भारतातील इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टममध्ये 2005 मध्ये NEFT व RTGS या 2 वेगवेगळ्या प्रकारच्या फंड ट्रान्सफर यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्या. विद्यमान व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम NEFT आणि त्यासंबंधीची प्रक्रिया याबाबतची माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रो, नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर म्हणजेच NEFT ही भारतातील एक ऑनलाईन व इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टम आहे की जी भारतीय रिझर्व्ह बँक व NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या संस्थेच्या माध्यमातून चालवली जाते. NPCI ही भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्थापन केलेली एक महत्त्वपूर्ण संस्था असून या देशातील वेगवेगळ्या बँकांना बँकिंग तंत्रज्ञान पुरवणं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ई-बँकिंग सुविधा उपलब्ध करून देणं ही महत्त्वाची जबाबदारी NPCIद्वारे पार पाडली जात आहे. या NPCIद्वारेच NEFT आणि RTGSच्या सेटलमेंट प्रोसेस आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. विद्यार्थी मित्रो, NEFT ही एक रिटेल बँकिंग सर्व्हिस आहे, रिटेल पेमेंट सर्व्हिस आहे. कारण NEFTच्या माध्यमातून आपण कमीत कमी 1 रुपया व जास्तीत जास्त 2 लाख रुपयापर्यंतची अमाऊंट आपण इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर करू शकतो. वस्तुतः रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक सूचनांचा जर अभ्यास केला तर आपल्यास असे दिसून येईल की NEFTसाठी मिनिमम अमाऊंटचं जरी सीलिंग असलं तरी मॅक्सिमम अमाऊंटचं सीलिंग रिझर्व्ह बँकेने ठेवलेलं नाही आहे. तथापि बँका आपल्या व्यावहारिक सोयीसाठी NEFTच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतची अमाऊंट पाठवताना आपल्याला पाहावयास मिळतात. याचं महत्त्वाचं कारण असं की 2 लाख रुपये आणि त्यावरील रक्कम पाठवण्यासाठी आपल्याकडे RTGS ही एक लार्ज व्हॅल्यू पेमेंट सिस्टम म्हणजेच एक स्वतंत्र सुविधा उपलब्ध आहे. परिणामी या देशातील बहुतांश बँका NEFTच्या माध्यमातून 1 रुपया ते 2 लाख रुपयापर्यंतची रक्कम इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर करत असताना आपल्याला पाहावयास मिळेल. विद्यार्थी मित्रो, आणखीन एक महत्त्वाचा भाग NEFTच्या बाबतीमध्ये आपणास लक्षात घेणं आवश्यक आहे की आपण जर प्रत्यक्ष बँकेच्या शाखेत जाऊन फंड ट्रान्सफर करत असाल तर आपणास 2 लाख रुपयापर्यंतची अमाऊंट ट्रान्सफर करता येते. तथापि आपण जर सेल्फ सर्व्हिस बँकिंगचा उपयोग करत असाल म्हणजेच इलेक्ट्रॉनिक बँकिंगमधील इंटरनेट बँकिंग, मोबाईल बँकिंग यासारख्या सुविधांचा जर आपण उपयोग करत असाल तर त्यासाठी NEFTमधील फंड ट्रान्सफरसाठी वेगवेगळ्या बँकांनी विशिष्ट रकमेचं सीलिंग ठेवलेलं आपल्याला पाहावयास मिळेल. उदाहरणार्थ, इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आपण स्वतः इंटरनेट बँकिंग पोर्टल वापरून
जर NEFT करत असाल तर एका व्यवहाराच्या वेळी आपण जास्तीत जास्त 50,000 रुपये इतकी रक्कम आपण पाठवू शकता. तथापि मोबाईल बँकिंग पोर्टलच्या माध्यमातून किंवा मोबाईल ॲपच्या माध्यमातून जर आपण ही रक्कम पाठवत असाल तर काही बँकांनी मोबाईल माध्यमातून NEFT करत असताना प्रति व्यवहार 10,000 रुपये किंवा काही खाजगी बँकांनी प्रति व्यवहार 50,000 रुपये एवढं सीलिंग ठेवलेलं आपल्याला पाहाव्यास मिळेल. म्हणजेच NEFTची सुविधा आपण कोणत्या डिलिव्हरी चॅनलच्या माध्यमातून वापरत आहोत त्यावरती रकमेचं मॅक्सिमम सीलिंग किती असेल हे अवलंबून असणार आहे. म्हणजेच प्रत्यक्ष बँकेत जाऊन आपण NEFT करत असाल तर आपणास 2 लाख रुपयापर्यंतची अमाऊंट पाठवता येईल आणि इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून जर आपण NEFT करत असाल तर प्रति व्यवहार 50,000 रुपयाचं सीलिंग या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहाव्यास मिळेल. तथापि काही प्रायव्हेट बँका, काही नॉन शेड्युल्ड कोऑपरेटिव्ह बँक्स की याच्यामध्ये व्हेरिएशन करत असल्याचंही आपल्याला त्या ठिकाणी निदर्शनास येईल. विद्यार्थी मित्रो, NEFT या सुविधेला भारतातील रिटेल पेमेंट सिस्टम असं म्हटलं जातं. याचं महत्त्वाचं कारण असं की या सुविधेचा वापर 1 रुपयापासून ते 2 लाख रुपयापर्यंतची रक्कम पाठवण्यासाठी केला जात असतो आणि त्यावरील रकमेसाठी RTGSची सुविधा असल्यामुळे या पेमेंट सिस्टमला रिटेल पेमेंट सिस्टम असं संबोधलं जातं. विद्यार्थी मित्रो, NEFTच्या माध्यमातून फंड ट्रान्सफर करत असताना जी सिस्टम सेटलमेंटसाठी वापरली जाते ती सिस्टम म्हणजेच नेट सेटलमेंट सिस्टम. नेट सेटलमेंट याचाच अर्थ असा की आपण बँकेच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून NEFTसाठी रिक्वेस्ट सादर केली असता ती तात्काळ प्रोसेस केली जात नाही, तर त्यासाठी बॅचची योजना केलेली असते आणि म्हणून याला बॅच ट्रान्सफर असं त्या ठिकाणी संबोधण्यात येतं. म्हणजेच दिवसभराच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेमध्ये प्रत्येक अर्ध्या तासाची किंबहुना 1 तासाची एक बॅच गृहीत धरली जाते. उदाहरणार्थ एखाद्या ग्राहकाने 10 वाजता बँकेमध्ये NEFTची रिक्वेस्ट सबमिट केलेली असेल तर ती तात्काळ प्रोसेस न होता 10:30 जेवढे अर्ज बँकेमध्ये येतील तेवढ्या अर्जांचं प्रोसेसिंग एकत्रित्या त्या ठिकाणी केलं जातं आणि फर्दर प्रोसेससाठी तो डेटा क्लिअरिंग सेंटरकडे सेंड केला जात असतो. याच प्रक्रियेला बॅच ट्रान्सफर किंवा नेट सेटलमेंट सिस्टम असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रो, या NEFTच्या बाबतीमध्ये एक सर्वात महत्त्वाचा बदल जो जुलै 2019 करण्यात आला की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक असं मास्टर सर्क्युलर जारी केलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व बँकांना एक अपील केलेलं आहे की NEFTची सुविधा आपल्या ग्राहकांना फ्री ऑफ कॉस्ट देण्याचा प्रयत्न करावा. अर्थात ही गाईडलाईन आहे, हा आदेश नाही आणि त्यामुळं अनेक बँका आपल्या ग्राहकांसाठी NEFT करिता कोणतेही चार्जेस आकारत नसल्याचं आपल्याला पाहाव्यास मिळेल. तथापि काही बँका NEFT फंड ट्रान्सफरसाठी नाममात्र चार्जेस लावत असल्याचे आपल्याला दिसून येईल. विद्यार्थी मित्रो, NEFT ही प्रत्यक्ष बँकेमधून जर आपण करत असाल तर त्यासाठी सेटलमेंटचं टायमिंग जे आपल्याला दिलेलं आहे ते सकाळी 8 ते संध्याकाळी 7 हे ऑफिशियल टायमिंग त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तथापि आपण जर सेल्फ सर्व्हिस बँकिंग म्हणजेच इंटरनेट बँकिंग आणि मोबाईल बँकिंगचा उपयोग करत असाल तर त्यासाठी 24/7 म्हणजेच पूर्ण दिवसभर जे 24 तास ही सुविधा आपल्यासाठी उपलब्ध आहे. NEFTमध्ये आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजेच NEFTची प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर की आपणास UTR नंबर हा दिला जातो. UTR नंबर म्हणजेच युनिक ट्रान्झॅक्शन रेफरन्स नंबर. ही पुढच्या रेफरन्ससाठी किंवा आपण कोणत्या प्रकारचे व्यवहार, कोणत्या रकमेचे व्यवहार केव्हा केले याची आपल्याला माहिती पुन्हा मिळवायची असल्यास की आपल्याला त्या ठिकाणी UTR नंबरचा रेफरन्स हा त्या ठिकाणी उपयोगी पडू शकतो. भारतातील NEFT सिस्टममध्ये एक महत्त्वाची सुविधा देखील त्यामध्ये ॲड केलेली आहे की ज्यास इंडो नेपाळ रेमिटन्स फॅसिलिटी स्कीम असं त्या ठिकाणी तिला म्हटलं जातं. ही एक अशी सुविधा आहे की भारतामध्ये जे नेपाळी नागरिक वास्तव्यास आहेत या लोकांना आपल्या देशात आपल्या कुटुंबाला प्रतिमाहा एक विशिष्ट रक्कम पाठवण्यासाठी ही दिलेली एक सुविधा आहे. या सुविधेच्या अंतर्गत नेपाळी नागरिक दरमहा 1 वेळा आणि वर्षभरात 12 वेळा
50,000 रुपयापर्यंतची रक्कम कोणत्याही प्रकारच्या चार्जेस शिवाय ते आपल्या कुटुंबाला पाठवू. NEFTची वैशिष्ट्ये पाहिल्यानंतर आता आपण NEFTचा प्रोसेस फ्लो नेमका कसा असतो याची सविस्तर माहिती घेणार आहोत. म्हणजेच एखाद्या ग्राहकाने, एखाद्या लाभार्थ्याने की आपली NEFTची रिक्वेस्ट बँकेकडे सादर केल्यानंतर प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत रक्कम पोहोचण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते याची माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रो, जेव्हा आपण आपल्या बँकेतील अर्जाच्याद्वारे बँकेच्या काउंटरवरती आपली NEFTची रिक्वेस्ट सादर करतो, तेव्हा पेईंग बँक म्हणजे आपली बँक की जी आपल्या वतीने ही संबंधित रक्कम अदा करण्याचं काम करणार आहे, ही बँक तुम्ही केलेल्या ॲप्लिकेशनच्या आधारे व सिस्टमचा सॉफ्टवेअरचा उपयोग करून एक स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेज प्रिपेअर करते की ज्याला SFM असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. हा एक इन्क्रिप्टेड कोडेड अशा प्रकारचा मेसेज असतो की जो मेसेज बँक आपल्या सर्व्हिस सेंटरकडे पाठवून देते. सर्व्हिस सेंटर हे म्हणजे नॅशनल क्लिअरिंग सेल व संबंधित बँक यांच्यामध्ये एक टेक्नॉलॉजी सर्व्हिस प्रोव्हायडर ॲज ए इंटरमिडिएटर म्हणून काम करणारी कंपनी असते की ज्याला बँकेचं सर्व्हिस सेंटर असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. हे सर्व्हिस सेंटर आपल्याकडे प्राप्त झालेला स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेज नॅशनल क्लिअरिंग सेल म्हणजेच NCC की जे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सुरू केलेला हा एक क्लिअरिंग सेल असून NEFT, RTGS व इतर माध्यमातून आलेले अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार सेटल करण्याचं काम NCCच्या माध्यमातून केलं जात असतं. जेव्हा स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेज NCCकडे रिसीव्ह होतो तेव्हा NCC बॅच वाईज म्हणजेच त्या ठिकाणी सेटलमेंट प्रोसेस वाईज त्या ठिकाणी या स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेजचं सॉर्टिंग करतो, त्याचं बँक वाईज सॉर्टिंग केलं जातं आणि त्याचा पुढचा भाग म्हणजे की संबंधित बँकेच्या खात्यातून ती रक्कम डेबिट करणं किंवा ज्या बँकेकडे ती रक्कम पाठवायची आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये संबंधित रक्कम क्रेडिट करणं म्हणजेच सेटलमेंटची प्रोसेस परफॉर्म करण्याचं काम नॅशनल क्लिअरिंग सेल करत असतो. त्यानंतर डेबिट अँड क्रेडिटचे मेसेजेस संबंधित बँकेला पाठवले जात असतात. जेव्हा नॅशनल क्लिअरिंग सेल आपल्याकडील क्रेडिटचा मेसेज कलेक्शन बँकेला पाठवते तेव्हा कलेक्शन बँक त्या मेसेजच्या आधारावरती बेनिफिशरीचं अकाउंट क्रेडिट करते. म्हणजे ज्या लाभार्थ्याला आपण रक्कम अदा करणार आहोत त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये संबंधित रक्कम ही इलेक्ट्रॉनिकली क्रेडिट केली जाते आणि इथे या ठिकाणी NEFTची फंड ट्रान्सफरचा प्रोसेस फ्लो संपतो. म्हणजेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ग्राहकाची पेईंग बँक, त्याचबरोबर स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेज सर्क्युलेट करणारा किंवा प्रोसेस करणारा सर्व्हिस सेंटर, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नॅशनल क्लिअरिंग सेल, त्याचबरोबर कलेक्शन बँक की जी लाभार्थ्याच्या वतीनं रक्कम गोळा करण्याचं काम करणार आहे आणि ज्या व्यक्तीला किंवा ज्या संस्थेला रक्कम अदा केली जाणार आहे तो लाभार्थी, हे सर्व या प्रोसेसमधले पार्टिसिपंट किंवा सहभागी घटक असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत की NEFTचा फॉर्म. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रोसेस करण्यासाठी प्रत्येक बँकेने NEFT आणि RTGS साठीचे एक कॉमन फॉर्म्स त्या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. हा आपण जो समोर पाहत आहात की या फॉर्ममध्ये आपल्या निदर्शनास येईल की इथे RTGS/NEFT ट्रान्झॅक्शन रिक्वेस्ट फॉर्म असं लिहिलेलं आहे. याचाच अर्थ हाच फॉर्म आपण NEFT आणि RTGS साठी वापरू शकतो. या फॉर्ममध्ये प्रामुख्याने दोन वेगवेगळ्या घटकांची माहिती देणं आवश्यक असतं की ज्यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे ज्याला आपण रक्कम पाठवणार आहोत त्या व्यक्तीचे किंवा त्या संस्थेचे संपूर्ण नाव, त्याचा पत्ता, त्याच्या बँकेचं नाव, ब्रँच नाव, IFSC, अकाउंट नंबर, अकाउंट टाईप या सर्व बाबी त्याच्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेंट्स म्हणजेच रेमिटर जो पैसे पाठवणारा व्यक्ती आहे किंवा संस्था आहे तिच्या संबंधीचे डिटेल्स त्याच्यामध्ये भरून देणं आवश्यक राहतं आणि अशी संपूर्ण माहिती भरलेला रकमेचा अंकी आणि अक्षरी उल्लेख केलेला फॉर्म सहीनिशी आपण बँकेकडे सादर केला असता बँक आपल्या खात्यातून संबंधित रक्कम वजा करते म्हणजे डेबिट करते आणि ती रक्कम लाभार्थ्याला पाठवण्यासाठी त्या संबंधीचा स्ट्रक्चर्ड फायनान्शियल मेसेज नॅशनल क्लिअरिंग सेलकडे फॉरवर्ड करत असते. यामधून आपल्याला असं निदर्शनास येईल की NEFT आणि RTGS साठी रिक्वेस्ट सादर करण्याची प्रोसेस ऑलमोस्ट सेम आहे. आता आपण पाहणार आहोत की NEFT आणि RTGS या ज्या इलेक्ट्रॉनिक सिस्टम्स आहेत की त्याच्यामधील या NEFTचे नेमके फायदे कोणते आहेत. जर आपण पाहिलं तर ही एक नेशन वाईड फंड ट्रान्सफर सिस्टम आहे.
याचाच अर्थ भारतामधील कोणत्याही राज्यात आणि त्यामधील कोणत्याही बँकेमध्ये आपल्याला जर इलेक्ट्रॉनिकली फंड ट्रान्सफर करायचे असतील तर या सिस्टमच्या माध्यमातून आपण करू शकतो. ही एक फास्ट इलेक्ट्रॉनिक पेमेंट सिस्टम आहे. जलद आपण फंड ट्रान्सफर करू शकतो. पूर्वीच्या पद्धतीमध्ये आपल्याला डिमांड ड्राफ्ट, टेलिग्राफिक ट्रान्सफर किंवा मेल ट्रान्सफरमध्ये कित्येक दिवस या प्रोसेससाठी आपल्याला द्यावे लागत होते. मात्र या सिस्टमच्या माध्यमातून जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये आपण फंड ट्रान्सफर करू शकतो. त्याचबरोबर ही पद्धती इंडिव्हिज्युअल ग्राहकासाठी, कॉर्पोरेट म्हणजे कंपन्या, संस्था, संघटना यांच्यासाठी उपयुक्त आहे. कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, म्हणजेच यासाठी खूप मोठी रक्कम पे करावी लागत नाही. रक्कम पाठवण्याचा खर्च अत्यंत नाममात्र किंवा शून्य असतो. त्याचबरोबर यासाठीचे जे काही आपल्याला दिलेला वेळ आहे तो कन्व्हिनियंट आहे. ऑपरेटिंग आवर्स हे आपल्यासाठी अत्यंत कन्व्हिनियंट आहेत. त्याचबरोबर काही कारणास्तव आपण आपली रक्कम संबंधित लाभार्थ्याच्या खात्यात जर जमा नाही करता आली, त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या तर संबंधित रक्कम आपल्या म्हणजे पाठवणाऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा रिफंड होत असते, पुन्हा जमा होत असते. त्याचबरोबर आपण केलेल्या सर्व व्यवहाराची एक रिसिप्ट आपल्याला त्या ठिकाणी एक्नॉलेजमेंटच्या स्वरूपात प्राप्त होत असते, की ज्यामध्ये UTR नंबर हा यूज केलेला असतो, की ज्याचा आपल्याला फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी त्याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये इंटरबँक फंड ट्रान्सफर फॅसिलिटी उपलब्ध आहे. म्हणजे एक बँक दुसऱ्या बँकेला फंड पाठवू इच्छित असेल तरी या सिस्टमचा उपयोग त्या बँकांना करता येतो. ही एक विश्वसनीय सुविधा आहे आणि त्यामुळं या सुविधेचा उपयोग की आपण सर्वच जण त्या ठिकाणी घेत आहोत, की ज्याचा फायदा आपल्याला पूर्वीच्या फंड ट्रान्सफर सिस्टमपेक्षा कमी वेळेत आणि कमी खर्चात तात्काळ रक्कम पाठवण्यासाठी या NEFTचा अत्यंत मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे, की ज्याचा उपयोग इंडिव्हिज्युअल ग्राहक, व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक व शासकीय संस्थाही करत असताना आपल्याला पाहाव्यास मिळतात. धन्यवाद.